हा ते ग्रुपवर फोटो टाकले बघलं शर्टांचे रे. हा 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 तेच ते नीरजकडे दिले प्रिंटिंगला. नीरज रे वेंगुर्ल्यातलो सापवलो नीरज स्पोर्ट. हा त्याच्याकडे दिले. हा अरे एक नंबर क्वालिटी आहे. हा चल चल मग. हा अरे सांगत नाही सेम ना. हॅलो पहिले याला पैसे भेटतात मग येऊन शर्ट घेऊन जा समाजला. अरे अरे ह्याची पैसे देऊ हो यंदाचे येते गेल्या वर्षीचे येते हो. गुगल पे फोन पे सगळा आहे माझ्याकडे. तू दी पहिले. चल पहिले दी मग येऊन घेऊन जा. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. हॅलो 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 हॅलो. अरे नाही कालच गेलो कट झालो काय परत नाही. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. हॅलो हॅलो. हा बोल काय आला. अरे काय मत आहे माहिती गणपतीचा धोतारा ना आता लाल नको करू भगव्या कर. नको नको भगव्या पण नको जांभळा कर जांभळा. हा ठीक आहे अजून काय नाही मा. नाही नाही अजून काय नाही असा इतके इतके. हा चल चला चला करतोय. हा अरे लाल खडू भारी दिसत. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. कोकणात. हॅलो हॅलो हॅलो. अरे काय म्हणते माझ्या तो मुकुटार ना जांभळं खोडं लावू नको लाल खोडं आहे लाल. चला चला लाईट आणखी काय नाही मग. हा चल आणि काय नाही असा चल. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते काय राहू आता. कोकण. हॅलो हॅलो. हा बोल अरे वाईच चेंज असा. काय आला. काय होते माझा तो शेलो आहे ना तो पांढरा नको करू गुलाबी कर. गुलाबी करू. हा चला चला करतोय. अजून काय नाही मा. हो इतक्या इतक्या चल. ठीक आहे चला. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. हॅलो हॅलो. काय राहिलं तुझं आता. अरे काय होते माझ्या ती कानात बाली ना मोठी घाला. एक काम कर उद्या ना तुझी ना कोकण गणाची तिकीट काढतं. तू ये आणि तुझं गणपती तुझं रंग आहे काय तो बरोबर आमचे पण रंग. अरे तसा नाही रे ते जरा व्हायचं आपुलकी आणि भावना ना म्हणून तुका जरा फोन करीत असेल. सकाळपासून महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. त्या कोकणात गणेश चतुर्थी